श्री गणराया करू आरती तुझला नमस्कार, मी अक्षय नेरुरकर, मालवणी विरण बाजार चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आणि मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, गणेश चतुर्थीच्या सर्वप्रथम तुमका सगळ्यांका हार्दिक शुभेच्छा. आज चतुर्थीचा पहिलो दिवस आहे आणि आपल्या घराकडे चतुर्थीचं काल पूर्ण रात्रभर आम्ही जागरण झालं थोडासा, म्हणजे पूर्ण रात्र आम्ही झोपाक नाही, डेकोरेशनच करत होतो. आणि आत्ता आमच्याकडे मागे पूजा चालू आहे. रामदास काका आमचे पूजा करतात गणपती बाप्पाची, आणि हे माझे मागे दिसतात ते तुमका माझे भाऊ काका वगैरे सगळे. तर ते अजूनही डेकोरेशन म्हणजे काय काय लायटिंग वगैरे चालू आहे सगळं. तर डेकोरेशनची पण तुमका डिटेल्समध्ये मी व्हिडिओ दाखवीन, कसं केलं आणि काय काय त्याच्यासाठी वापरलं होतं. आणि आता पूजा चालू आहे, तर पण थोडा बघूया आणि घरात आपल्या काय चालला तर पण बघूया. तर व्हिडिओ कोकणातील गणेशोत्सव तुमका जर आवडत असेल तर नक्कीच पूर्ण व्हिडिओ बघा, स्किप न करता. आणि आवडली तर लाईक करा. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईबचा बटन दाबा. या पिन करून जॉईंट हाई येते ना. हां, बरोबर. हे दोन्ही ह्याच्यात घालायचे, एक इकडे टाकायचे आणि एक इकडे टाकायचे. ओके सर. आणि पायाचा गवत नैवेद्याला पाणी सोडायचं. औषधा नैवेद्यम मध्ये पानीयम आणि पंचामृत. वयोदधिकृतौ मधो शर्करादि समायुक्तं पंचामृत स्नानान्तरण अर्घ्यान्तरण आचमनीयं समर्पयामि. नैवेद्यं मध्ये पानीयं खाद्य नैवेद्यं समर्पयामि. ओम तावनातीन पाणी सुद्धा प्राणाय नमः, अपानाय नमः, उदानाय नमः, व्यानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. मध्ये पानीयं समर्पयामि. हस्तं मुखं प्रक्षाल्य करोद्वन्दनार्थे सपुष्पनेन चंदनं समर्पयामि. गणपती या पायाकडे अक्षत नाव विघ्नार्थ असं म्हणतो. महागणपती देवताभ्यो नमो नमः. पायाला हात लावायचे दोन्ही. नमस्कार करा. अवानन्य जानामी न जानामी दर्शन मुलांचे पद जानामी क्षम्यताम. परमेश्वर विघ्नार्थ असं म्हणतो. महागणपती देवता प्रियंता मंगलमूर्ती मोरया. काय करूया? हो, आता पूजा झाली काय सगळा रात्रभर याच काम करूचा. तेव्हा आमच्या डेकोरेशनचं इंजिनियर प्रसाद भाई नेरुरकर, माझे बंधू, छोटे बंधू. आणि ऋषी जर आपले जर सबस्क्रायबर कोण असतील मुंबईचे ना, तर हे आपलं BST मध्ये ड्रायव्हर असं. सांग कुठल्या डेपोत? सांताक्रूज. काय सगळ्या डिटेल्स मध्ये सांग. कसं म्हणजे काय, कोणतरी आपले सबस्क्रायबर असले तर नक्की भेटतील ना तुका मुंबईत भेटा येवा. सांताक्रूज डेपो वेस्टला. सर्वदा योग तुझा आगडा तुझे काळी माझा पडा उपेक्षू नको. गुणवंत अनंता रघुनायका मागण्याची आता बा देवा जय देवा. पार्थिव विघ्नार्था असं म्हणतं. महागणपती देवता सुखहर्ता दुःखहर्ता सिद्धिविनायक देवता. आज या ठिकाणी नेरुरकर कुटुंबीय मंडळी दसावसाकडून लेकरबळ कुटुंबीय मंडळी करून प्रतिवर्षाप्रमाणे भाद्रपद शुक्ल पक्ष चतुर्थी आज या ठिकाणी महागणपती गजानन देवता मूर्ती आणून या ठिकाणी बालगोपाळ मंडळी, लेकरबाळ उभयत मंडळी, कच्ची बच्ची लेकर, वेलीची फळं या ठिकाणी प्रति संवत्सरिक महागणपती गजानन मूर्ती आणून या ठिकाणी पूजा अर्चा केलेली मान्य करून द्या. कृपादृष्टी पाठी ठेवून बालगोपाळ मंडळी, लेकरबाळ विद्याभ्यास घेतात. काही विद्याभ्यास घेतात, काही शिक्षण, नोकरी, व्यवसाय, धंदा, उद्योगधंदा या निमित्ताने ज्या ज्या ठिकाणी सुख शांती सहन प्राप्त करतात त्या ठिकाणी महागणपती गजानन देवता सदैव तो कृपा दृष्टी आशीर्वाद लेकरबाळ कुटुंबीय मंडळ यांच्या पाठीशी ठेवून द्या. त्याचप्रमाणे मनामध्ये शुभ आशा आकांक्षा इच्छा आहे ती परिपूर्तता करून द्या. आनंदी अंध घडवून द्या. त्याचप्रमाणे जी का आपली महागणपती गजानन देवता सेवा चाकरी प्रतिवर्षाप्रमाणे आरंभलेली आहे करतायत त्या ठिकाणी चूक अपराध असेल तर माफी करून रक्षण करून संभाग्र आनंदी अंध घडवून द्या. प्रतिवर्षाच्या वर्षाला येऊन आपली सेवा चाकरी घडवून द्या. कृपा दृष्टी पाठी ठेवून चूक अपराध काय असेल तरी माफी करून आनंदी अंध घडवून द्या. महाराज मंगल मूर्ती मोरया. मंदिर मामा की जय. गौरी ताई की जय. ही सगळी आपल्या घरातली फॅमिली. हा आमची सगळे नेरुरकर ते दिसतात ते.
बिग फॅमिली. ही आमची ताई की जय. ही आपल्या गणेश दादाची मुलगी शुभ्रा. होय ना गो, होय ना? नाव सांग तुझा. ये शुभ्रा, तो पण नाव काय ठेवलाच नाही ते का? गौरी. ए हस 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 तरी. बस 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 इतक्याच हो आहे जरा लहानच आहे आमचं करू. झोप येता? तू काय रात्री डेकोरेशन तर करूक नाही होतस? काय नव्हतं. तुका झोप कशी येता सांग? हा यो नाहीच होतो. हा बघलं आता कसा बोललं. 3 वाजता येईल, 1 वाजता. बघलं घे. आणि जागरण झालं म्हणता मका काय बोलणार. मना सुर्वे डॉन तो बाबा. एकच भाई प्रसाद भाई. आणि हा आपला भाऊ प्रथमेश, ननेश काकांचा मुलगा, मोठा मुलगा प्रथमेश. यंदा कर्तव्य करायचं. यंदा कर्तव्य आहे. कोण मुलगी असेल तर सांगा, कमेंट मध्ये सांगा. हा फ्री मध्ये हो, फ्री मध्ये चला. सध्याच्या घडीत काय हो चला. चला सगळे झाले काय? पाया पडायचो तू? गाणा ना घालू, गाणा ना घालू. कोणा ते का? अरे कंटाळले ते का कळा एवढे तर काय सांगतीलस. जाऊ देत सोड. पडतलं ये पड तू बाया तिकडनं. तर मुबीन आपला आलेला आहे. आणि दोघेही माझे मित्र कणकवलीचे गणपतीचं दर्शन घेऊसाठी इलेले आहेत आपल्याकडे. काय मागूच असत तर मागा मुबीन. आणि इकडे जेवणाची पण तयारी चालू आपल्याकडे. एवढी पानं कोणाकोणाची आहे ती सांग वाच जरा आमका. हा गाईची 2 आणि म्हशीचा या, देवाचा या, गणपती बाप्पाचा या, आणि आजोबांची सगळ्यांची 7-8 पानं. अशी सगळ्यांची पानं. हा ठीक आहे. अशी सगळ्यांची पानं नैवेद्य काढूचे लागतात सगळे जेवच्या अगोदर. आणि त्यानंतर इतरांचं जेवण बाकीच्यांचं. जेव चालू केलेलं आता. मुबीन जे डेकोरेशन कसा आमचा? हा आवडला? हा हो लाव ना, लाव लागतले. इकडे लाव नाही तर हे तिकडे लाव, हे तिकडे लाव. रवतले हा. तर आता बरोच वेळ झालो. जेवले दोघे, साहिल पण आणि मुबीन पण. 2:30 वाजले. किती वाजले? 2:30 वाजले. गेलेलं किती वाजता? मी 1 वाजता येईल. 1 वाजता येईल आणि 2:30 वाजले. ते का सांगत होते भजन वगैरे करून जा मस्तपैकी. पावभाजी खाऊन जा. तर थांबत नाही. आता संध्याकाळी येतं. ठीक आहे. पहिल्याच दिवशी इलो आमच्याकडे आणि चतुर्थी गेलो. बऱ्याच वर्षांनी इलो. कॉलेजमध्ये असताना इलो, त्याच्यानंतर आत्ता इलो. 3 मोदक खाल्लंय, 2 भात घेतले. 3तलं 1 मोदक माका दिलं आणि 2 आपण घालून. तर अशी बरेच गमती जमती. स्टुडिओत आता गेलेलो. स्टुडिओतनं आम्ही आता इकडे परत घरी इलो. तर आता आपला निरोप घेता तो. तर आपण कधी कणकवलीत गेलो तर मी तुमका नक्कीच अमृत तुल्य चहाचं स्टॉल होतं दाखवीन तुमका मी. रेल्वे स्टेशनकडे जर तुम्ही कधी गेलात तर ते का सांगा. अक्षयचे व्हिडिओ आम्ही बघतो म्हणून.
त्याच्याकडे कधी चहा पिऊक गेला असतं सांगा. रेल्वे स्टेशन रोडलाच अमृततुल्य चहाचा त्याचा स्टॉल आहे. आणि साहिल तू काय करतो सांग. मी पर्सनल ट्रेनर आहे हां गोल्ड जिम इंडिया. ओके ओके. परत एकदा भेटू. बाय बाय. गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा देण्यासाठी मला आलेत. खूप खूप धन्यवाद. परत या कणकवलीला. हो नक्की नक्की. चल टाटा बाय. पहिल्याच दिवशी आपल्या गणपतीच्या दर्शनासाठी माझा मित्र अक्षय इलेलो हा. तर तो लाडू नेऊ केलेलो. बहुतेक भजन असतला ना रे. भजन का नाही मग लाडू घे का. हां येणाऱ्या मंडळींका सगळ्या गणेश भक्तांका वाटूसाठी लाडू नेऊ केलेलो तो. तर आपल्या गणपतीच्या दर्शनासाठी इलो. आणि तिसऱ्या दिवशी पूजा आमच्याकडे. जर तुमका कोणाक योग जमत असाल म्हणजे गावात जर कोणी इलेले असतील तर तिसऱ्या दिवशी नक्की या. तिसऱ्या दिवशी पूजा असा. तर मित्रांनो आजचा दिवस पूर्ण झालेलो आणि पूर्ण झालेलो म्हणजे अजून भजनवाले येऊचे. आपल्या नितीनचाच पहिला भजन हा पहिल्या दिवशीचाच. आणि बाहेर आमच्या स्पीकर जोडतात म्हणजे गिरीदादान पाठवले ना मुंबईवरून स्पीकर. ते आता जोडून झालेत त्यांचे. बघा मागे दिसतात तुमका स्पीकर वगैरे जोडले नाही सगळे. आणि आता थोड्या वेळानं भजन होतलं. तर भजन झाल्याच्या नंतर मग आरतीवाले येतलेत. तर उद्या मी तुमका दाखवते आमचा डेकोरेशन कसा केलेला आणि पूर्ण. कारण अजून थोडासा खालचा जा ना आता करूचा. बाकीचा सगळा पूर्ण झालेला. आजची व्हिडिओ कशी होती तुम्ही कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ तुमका आवडली तर नक्की लाईक करा. आणि असेच कोकणातले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओसोबत भेटू. तोपर्यंत बाय बाय.